लहान मुलाच्या आयुष्यातला शाळेचा पहिला दिवस हा एक अत्यंत उत्सुकतेचा आणि आश्चर्यजनक अनुभव असतो. आजपासून राज्यभरामध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली आहे. सर्व शाळा गजबजल्यात. वर्धा जिल्ह्यातील बोरगाव येथे मेघे येथील नामांकित सेंट थॉमस हायस्कूलमध्ये देखील आज शाळेचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात आणि आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आलाय. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी शाळेमध्ये पाऊल ठेवणाऱ्या अगदी लहान लहान चिमुरड्यांचं स्वागत करण्यासाठी शाळेतील शिक्षक वृंद आणि प्रशासनाने जय्यत तयारी केली होती. नेहमीप्रमाणे रडत खडत शाळेत येणाऱ्या बालकांना आनंद मिळावा आणि त्यांच्या मनामध्ये शाळेबद्दल गोडी निर्माण व्हावी यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे अक्षरशः पुष्पवर्षाव फुलांची उधळण करून स्वागत केले. वर्गाच्या दारातच शिक्षकांनी हसत मुखाने मुलांचं स्वागत केलं. त्यानंतर फुलांच्या पाकळ्या उधळल्यात आणि मुख गोड करण्यासाठी सर्वांनाच मिठाईचं वाटप केलंय. अनपेक्षितपणे मिळालेल्या या शाही स्वागतामुळे लहान मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि आश्चर्य पाहायला मिळालंय. शाळेच्या पहिल्याच दिवशी मिळालेला हा आपुलकीचा अनुभव आणि हा अविस्मरणीय क्षण पालकांच्या मनात कायमचा कोरला गेलाय. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आणि पालकांशी संवाद साधत मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा नेहमीच कटिबद्ध राहील अशी ग्वाही दिली आहे. शिक्षकांच्या या अनोख्या उपक्रमाचं पालक वर्गाकडून आणि परिसरातून भरभरून स्वागत होत आहे. इस साल नए जोश और उत्साह में हम लोगों ने पूरे साल भर का प्लान किया है। साल भर की एक्टिविटीज़ के साथ नए नए उपक्रम, नए नए एक्टिविटीज़ की में हम लोगों ने उसमें शामिल किए हैं, जिससे बच्चों को उनकी प्रतिभाएं सामने आई। आज बच्चों का फर्स्ट डे है स्कूल का। आफ्टर वेकेशन बच्चों के फेसेस देख के बहुत ही खुशी हो रही है। हमने स्पेशली उनके लिए वेलकम प्लान किया है। सभी टीचर्स ने मिलकर स्कूल का डेकोरेशन किया है और वी आर सो एक्साइटेड अबाउट इट। हमारे टीचर्स भी बहुत एक्साइटेड है और बच्चों का पूरे एंथुसियाज्म के साथ स्वागत हो रहा है। नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राइब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर रहा, इतरांपेक्षा एक पाऊल पुढे।